मराठी या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, टाटा मोटार्स या कंपनीनं त्यांचे जे काही मॉडेल्स आहेत त्याचे वेगवेगळ्या मॉडेलनुसार स्क्रॅपेज सेंटर उभा करण्याचं धोरण आखलेलं आहे. म्हणजे स्क्रॅपिंग सेंटर उभारणार आणि त्यामुळं ज्या जुन्या गाड्या आहेत त्या स्क्रॅपला घेणार आणि त्याच्या नवीन गाड्या बनवून ती कंपनी परत बाजारात आणणार. यामुळे या कंपनीच्या शेअर्समध्ये वाढ होऊ शकते. जवळपास 36,000 वाहनं स्क्रॅप करण्याचं जे सेंटर आहे असं सेंटर्स या टाटा मोटर्सनं उभारलेलं आहे. ही पहिली टाटा मोटर्ससाठी महत्त्वाची बातमी आहे. तर मित्रांनो, दुसरी बातमी आहे IRCTC या शेअर्सबाबत. IRCTC या कंपनीनं मुंबईमध्ये त्याचे जे रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनवर एक अफोर्डेबल असं आर्टिफिशियल हॉटेल्स, ज्यामध्ये अनेक प्रकारच्या सुविधा असतील. चार्जर, मोबाईल चार्जर असेल, त्याचबरोबर तात्पुरती राहण्याची सुविधा असेल, वायफाय, इंटरनेट. त्याचबरोबर अनेक जे प्रवासी असतात ते एखादं मोठं हॉटेल घेण्यापेक्षा तात्पुरतं छोटं हॉटेल घेऊ शकतात. असं हॉटेलची सुविधा IRCTCनं उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळं या शेअर्समध्ये सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, टाटा मोटर्स या कंपनीचा शेअर्स तुम्हाला सध्या मिळत आहे 509 रुपयाला. या कंपनीनं मॅक्झिमम आत्तापर्यंत जर तुम्ही पाहिलात 1507% इतकं रिटर्न्स दिलेलं आहे, म्हणजे 478 रुपये इतकं रिटर्न्स दिलेलं आहे. तर मागील 1 वर्षभरामध्ये कंपनीनं 173% इतकं रिटर्न्स दिलेलं आहे. 6 महिन्यामध्ये कंपनीनं 65% इतकं रिटर्न्स दिलेलं आहे. तर दुसरी महत्त्वाची कंपनी आहे IRCTC. या कंपनीनं आत्तापर्यंत मॅक्झिमम 472% म्हणजे 736 रुपये इतकं रिटर्न्स दिलेलं आहे. तर 1 वर्षभरामध्ये कंपनीनं 208% इतकं रिटर्न्स दिलेलं आहे. मागील 6 महिन्यामध्ये कंपनीनं 140% इतकं रिटर्न्स दिलेलं आहे. दोन्ही कंपन्या खूप चांगल्या आहेत. IRCTC खरेदी करा, त्याचबरोबर टाटा मोटर्सची खरेदी करा, त्याचबरोबर टाटा पॉवर ही कंपनी चांगली आहे. मित्रांनो, या तिन्ही कंपन्या खूप महत्त्वाच्या कंपन्या आहेत, लार्ज कॅप कंपन्या आहेत, दिग्गज अशा कंपन्या आहेत.